तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललो रत्तांबे पाडूक आग्रात, पुढच्या आग्रात. आणि रत्तांबे पाडूच्या टब्बीत घेतलं येऊ काय, तर रत्तांबे पाडूक जाऊया. तुम्ही पण चला, नाना गेलेत पुढेच. जेवलास? आम्ही जेवून बिवून आता दुपारचे 2:30 वाजलेत, त्यामुळे झोपक तर काय दुपारचं आमका भेटतच नाही तसा. तर वारो मस्त लागतं इकडे. आणि पाटाचं पाणी आता शापच कमी झालेला. हे बघा, वाऱ्यामुळे पतेरू लागलेलो असतो पायपाक, त्यामुळे पाणी कमी येतं. तर बाकी काय म्हणतात, व्हिडिओ आमचे आवडतात की नाही? आमचं गोंधळ होता मेन म्हणजे, विनू आपल्या कामात असता, मी माझ्या कामात असतोय. तर प्लीज कोणी रागू नका, कमेंट का रिप्लाय देता येत नाही. आताशी गडबड आहे कारण पाऊस वगैरे येतात, त्यामुळे लाकडा गवत वगैरे भरूच असतात, त्यामुळे बाकीची कामं राहतात. त्यामुळे रिप्लाय देऊ मिळत नसल्या कारणाने कोणीही रागवू नका प्लीज. वेळ मिळालो तर नक्की देणार. बाकी हसताय ना, हसत राहा. पक्ष्यांचे आवाज बघा. आणि हे बघा किती रतांबे फुकट जातात. आणि हो कापू पणस धरलो यावर्षी, पण जास्त नाहीत, कमी आहेत थोडे. तो का तो मी एकच आणलं. हा तरी तुमका थंय कळा नाही काय झारंग्या नाही, बघलाच नाही काय ना, एक टप आणलास नुसतो. एक वातानी यावा मी तकडे खालतून जातो काढून. इथे बघा मी आणता इथे दी बादली दी. ते बघ रस्त्यान नाही, ते बघ ते रत्तांबे खाली मोप तकडे पासून. तर मित्रांनो हे बघा रत्तांबे, कोकम रत्तांब्यापासून बनवतात, गुळ वगैरे. तेवढे खाली रत्तांबे बोमटत कशा राव.
मॉप पिकलेले याच्यावर. हम्म. मग पैसे आणून सांगावं तू कसा आणून सांग नाही तर कसं काढत मला वय गमेल ओतून दे. आई, लागली पाया काटे लागली. धरली. गोट्याची येल लागली ती सोलकट गेली. त्या दिवशी एवढे पिकलेले नाहीचे. त्या दिवशी काय त्या दिवशी एवढे नव्हते हिरवेच दिस. तुम्ही नाही मग नाहीच होते. गोट्याची येल कसली लागली. आता त्या खेळू नको धावू नको ट्यूब लाव गेल्या खाली होता निवडूचे जातील वाढली घेऊन जा खाली जमीन बरोबर तांबी हां चौका नाही गोट्याची लागली गिरी आई गेली ना कडे निवडून. ते होते होते बघ जमिनीचे सोय साईडला ठोकून घेता मोठो. काटकन आधी अडकत जाता सगळं. पडलो जाता तू ओ माझा होता होय याच्यात तो तू काय करता आता नाही पाहिजे फोडा तुम्ही मग तो घे ना. तो कशा ओतलं आता ओढलं का जाऊन जाणार नाही तर का हात लावू घे म्हणजे हातानं उचलू जाऊ. अकड नाही त्याच्या जकडनं उचल बरोबर उचलते बाजू घेतलं लवकर बाटली घे काय खाली बघितलं सगळे चला मित्रांनो रतांबे पाडून झाले आणि तरी वाकान जर चला सावकाच मग काय ते कॅमेरा सगळं काढली काटे आधी मारण्याच्या वाटेवर चढला. डेंजर सरळ लाव
हे ती वाट आधी धुवं एक असतं ना. धुवत गेलो हा. वितेरला दीप कोसळला. समजा. चढाव भारी पडलो. चला तर मित्रांनो, बघितलंच रतांबे कसे पाडतात ते, आणि ते फोडून मग त्याची सोला करणार. तर तो पण व्हिडिओ बघशाल तुम्ही. कपार चुटरी झालो जड, त्यामुळे बोला काय सुधरत नाही. तर मित्रांनो, कोकम सरबत कसा बनवतात ते आपण दाखवतोय. आणि कोकमा म्हणजे सोला बोलतात किंवा कोकम बोलतात. तर ती फोडून रतांबे नेऊन फोडणार आणि त्याच्यानंतर सुकत घालणार 3 आगळातनं. आणि ती तुम्ही बघशाल 3 आगोळ लावूचे लागतात त्यासाठी. आणि मग कोकम तयार होता. आता काय सुधरत नाही, नंतर सांगतो. चला बाय बाय.